आजच डाउनलोड करा आणि तुमच्या आवडत्या मालिकांचा आनंद लुटा। गुड, व्हेरी गुड। तू मागे बस, मी पुढे बसतो, म्हणजे लोकांना वाटू दे की मी ड्रायव्हर आहे आणि तू मालकीण आहेस। मी मागे बसले म्हणून मी मालकीण असं का? फ्रंट सीट रिकामी असल्याचा तोच अर्थ निघतो। लोकांना काय वाटतं यावरून आपण आपलं वागणं बदलणार आहोत का? मला ना डिबेट करायची नाही तुझ्यासोबत, ठीक आहे? तुला जेवढं सांगितलं तेवढं कर, पुढे येऊन बस, नाहीतर मी गाडी सुरू करणार नाही। पुढे येऊन बसले मी आता, चला। सीट बेल्ट, काय? सीट बेल्ट लाव। सीट बेल्ट लावता येत नाही? मला बैलाला वेसण घालता येतं का? थांब, सोड। वेदा, अगं असं काय करते? मी येताना सांगितलं ना तुला, मीरा वहिनी तुझ्या बाबासोबत बाहेर गेलीये। ओय, काय झालं? वेदू, ही चांगली गोष्ट आहे, असं सॅड नाही व्हायचं। एक काम कर, तू रूम मध्ये जा, फ्रेश हो, मी तुझ्यासाठी खायला घेऊन येते।
आत्ताच का खाली गेलीस? बंद करते, एसी ऑन आहे. अहो बाहेर बघा ना किती छान वातावरण आहे. काच ट्रान्सपेरंट आहे, त्यातनं बाहेरचं दिसतं. वर घे काच. नको ना, ते एसीचा वास येतोय म्हणून. अहो नका ना बंद करू, बाहेरची मोकळी हवा येऊ द्यात ना गाडीमध्ये. काय एकदम जहाल विषय. आता हे विषारी बिस्किट वेदा खाणार आणि ढगात जाणार तिच्या प्रिय अंबिकाईकडे. तुम्ही दाराबाहेर लक्ष ठेवा. त्या शोकोळ मोकळ्या हवेबरोबर ना धूळ सुद्धा आत येते. गाडीचे इंटिरियर्स खराब होतात. काच वरती घे. लाखांची गाडी म्हणून त्याची काळजी आहे, पण लाख मुलाच्या शरीराची नाही. अहो मोकळी हवा आपल्यासाठी किती गरजेची आहे माहितीये का? शहरात ना मोकळी हवा नसते, फक्त पोल्युटेड हवा असते. ओके? आणि मला तुझे लेक्चर्स नको आहेत. लेक्चर कुठे देते, खरं काय तेच सांगते. आणि जसं तुम्ही म्हणालात ना, अगदी तसंच शहरातली हवा प्रदूषितच आहे. गावाकडे कशी मोकळी हवा असते, त्यामुळे तिथे कोणी आजारी पडत नाही. नाहीतर तुम्ही शहरातली लोक सतत तुम्हाला एसी हवं असतं. गाडीत एसी, ऑफिसमध्ये एसी, घरात सुद्धा एसी. त्यामुळे एसीची इतकी सवय होऊन जाते ना तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला बाहेर वावरणं ना कठीणच होऊन जातं. अधूनमधून बाहेर फिरायला हवं, थोडा घाम आला पाहिजे ना. बरंच कळतं तुला. यात न कळण्यासारखं काय? जितकी ताजी हवा तितकं निरोगी शरीर. मग हे कळत नाही की विश्वासघात करू नये, कोणाला फसवून त्याच्याशी लग्न केल्यावर त्याच्या आयुष्यावर काय परिणाम होऊ शकतो हे कळत नाही. तुला जपणार